हाय हॅलो, नमस्कार. आपलं नाटक सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत आहे. रंगभूमीवर एक नवं कोरं नाटक आलेलं आहे. नाटकाचं नाव आपण गौतमीकडनं जाणून घेऊयात, कारण की तिचं वक्तृत्व त्याच्यातनं सिद्ध होणार आहे. तर आणि किस्सा पण आहे. तर सर्वप्रथम आपलं मराठीवरचं स्वागत आहे. थँक्यू, थँक्यू सो मच. गौतमी, तो किस्सा पहिला सांग की काय आहे ते नावाचं इश्यू. सो आमच्या नाटकाचं नाव आहे गालिब. आणि गालिब हे नाव म्हणजे एक अत्यंत मोठा शायर किंवा उर्दूमध्ये अत्यंत गाजलेलं असं हे नाव आहे उर्दू शायरीमध्ये. आणि जेव्हा मला पहिल्यांदा हे नाटक आम्ही रिहर्सल करायला घेतली तेव्हा मला दादाने सांगितलं होतं की गौतमी, तुला गालिब व्यवस्थित म्हणता आलं नाही तर प्रॉब्लेम आहे, बाकी कोणीही नाही म्हटलं नाटकातलं तरी चालणार आहे, तुला नाही आलं तर मात्र खूप प्रॉब्लेम आहे. कारण माझ्या म्हणजे भोवती ते पूर्ण त्या गालिबच्या भोवती ते नाटक फिरतं आणि अर्थात आपण मराठी असल्यामुळे आपल्याला गालिब वगैरे असं म्हणण्याची सवय नसते, ते थोडंसं आणावं लागतं, तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायला लागते. तर ती मी करत गेले आणि आता मला जमतंय बऱ्यापैकी. जसं तुझं कमर्शियल रंगभूमीवर व्यावसायिक नाटक पहिलं आहे, पहिले तुझी लुडबुडूक खूप झालेली आहे, आम्ही पाहिलेली आहे वेगवेगळ्या ह्याच्यातनं. एक कमर्शियल नाटकाचं आहे आणि चिन्मय मांडलेकर सारख्या खूपच काय म्हणतात अप्रतिम लेखकाचं अशा लेखकाचं आहे, तर कुठेतरी एक दडपण होतं कॅरेक्टर बाबतीत पण, आणि कारण की नाव पण खूप वेगळं आहे नाटकाचं. हो, दडपण खूप होतं कॅरेक्टर बाबतीत सुद्धा होतं. आणि एकूणच पहिलं दोन अंकी पहिलं नाटक मी करत होते, पण ते दडपण आम्हाला कधी जाणवलं नाही फारसं. म्हणजे ते मनात होतं कुठेतरी, पण ते असं खूप असं ओझं होऊन नाही, ते दडपणच राहिलं, त्याचं ओझं नाही झालं कधी त्या दडपणाचं. आणि त्याचं क्रेडिट चिन्मयदादाला जातं, कारण दिग्दर्शक जेव्हा तुम्हाला असा मिळतो की जो इतक्या सहजासहजी तुमच्याकडनं काम काढून घेतो, तेव्हा ते दडपण तुमच्या चांगल्या क्रिएशनमध्ये आपोआप त्याची त्याचं कन्वर्जन होतं असं मला वाटतं. गौतमी, जसं प्रत्येक भूमिका काहीतरी शिकून जाते, तुला इला या भूमिकेने काय शिकवलं? मला खरं सांगू का, भूमिकेनीपेक्षा सुद्धा मला अभिनेत्री म्हणून या भूमिकेने खूप काही शिकवलं. म्हणजे ते जे एक पूर्ण मूड स्विंग्स आहेत प्रचंड तिचे, किंवा तिचं एक्स्ट्रीम वागणं जे आहे, या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत मी माझ्या आयुष्यात कधी परफॉर्म केल्या नव्हत्या त्या पद्धतीच्या. मी खूपसे निवेदन आणि अशा छान सगळं मराठी व्यवस्थित छान स्टाईलचे रोल्स केले होते आत्तापर्यंत, पण तो जो एक क्रेझीनेस आहे तिच्यातला, मॅडनेस जो आहे, तो मला खूप आवडला इलामधला, की कुठल्याही गोष्टी ती मनात नाही ठेवत, ती भस्सकने बोलून टाकते. आणि मी माझ्या आयुष्यात तशी फ्रँकली बोलणारी नाही आहे, म्हणजे मी आवडलं नसलं तरी मस्त होतं, छान होतं असं म्हणते बरेचदा. पण तिचं जे आहे की ती आवडलं नाही तर मी म्हणतो की घाण आहे, गचाळा लिहिलं आहे, अजिबातच बरं नाही. सो मला ही तिची वृत्ती समाव खूप आवडली इलाची. आणि मी जसं म्हटलं तसं अभिनेत्री म्हणून सुद्धा मला अर्थात या भूमिकेने खूप काही दिलं. म्हणजे मी खूप शिकले या प्रोसेसमध्ये, अनेक गोष्टी शिकले आणि माझ्यातले अनेक फ्लॉज, प्रत्येकामध्ये काही ना काही एक असतं ना की हे आपल्याला काढून टाकायचं आहे, हे असं आपल्याला बरोबर दिसत नाही, तर हे सगळे फ्लॉज जाण्यामागे या भूमिकेचा खूप मोठा आधार मला मिळाला आहे. आणि कॅरेक्टर तुझं, तू जेव्हा त्याच्यावर स्टडी करत होतीस, एक कलाकार म्हणून एक ओनरशिप त्या कॅरेक्टरची मिळते किंवा चिन्मयदादाने ती दिली, तर त्याच्यात काही इम्प्रोव्हायझेशन्स असू देत किंवा आहे, तर ते तसे काही तू, कारण की तुम्ही दोन तीन प्रयोग केलेले आहे, थोडंफार प्रयोगामध्ये आपण प्रयोग त्याच्यासाठीच म्हणतो आपण, काहीतरी वेगवेगळं करत असतो इम्प्रोव्हायझेशन, तसं तू काही ट्राय केलंस? तशी आपोआपच होतातच, पण मला असं वाटतं ना की ती तुमच्या इम्प्रोव्हायझेशन्स ही मी काही, मी खूप दिग्दर्शकाची ॲक्ट्रेस आहे, म्हणजे डिरेक्टर्स ॲक्टर जे म्हणतात ना आपल्याकडे, की मी खूप त्या यांनी चालणारी आहे. मी कधीकधी माझ्या वाक्यांमधले बदल असतील कधी, किंवा टोनिंगमधले कधीकधी आपले बदल होतात, किंवा आपल्या रिॲक्शन्स बदलतात गोष्टींमधल्या, पण मला सांगितलं आहे त्याच्या खूप पलीकडे जाऊन मी कधीच विचारल्याशिवाय काही करत नाही, किंवा मला काही आलं अगदी डोक्यात तरी मग मी चिन्मयदादाला ते आधी विचारेन की मी असं करू का, किंवा ते मी रिहर्सल्समध्ये करून बघते. प्रयोगांमध्ये अर्थात आपण प्रत्येक प्रयोगागणित काहीतरी शिकत जातो, पण खूप वेगळे इम्प्रोव्हायझेशन्स किंवा हे करण्याचं हे नाटक
नाही असं मला वाटतं. काही काही वेडेपणा जो आहे त्याच्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन्स होऊ शकतात, पण हे काही खूप असं कॉमेडी किंवा असं नाही आहे की अरे पटकन आपण हे एखादं इम्प्रोव्हायझेशन करून पाहिलं, त्या पद्धतीच्या याच्यात आपण थोडंसं काहीतरी इम्प्रोव्हाइज करू शकतो. इथे इतक्या काही गोष्टी अशा सिरियस आणि वेगळ्या धाटणीच्या आहेत की इथे तशा पद्धतीच्या इम्प्रोव्हायझेशन्सला जागा नाही आहेत. किंवा करायची असेल तर ती आवाजातली, तुमच्या एक्सप्रेशन्समधली, वाक्यांमधली तर शक्यच नाही, कारण इतकं कमाल लिहून ठेवलं आहे की त्याच्यापर्यंत आपण वेगळ्या वाक्यांनी पोचूच शकणार नाही, ते लगेच पकडलं जाईल. गालिब हे नाव ऐकल्यावरच शेरो शायरी वगैरे, तर आम्हाला एखादी शेरो शायरी तुझ्याकडनं ऐकायला आवडेल. तर नाटकातलीच आमची एक आहे, दिल में दर्द हो तो दवा कीजिए, अगर दिल ही दर्द हो तो क्या कीजिए. नक्कीच जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावं? तुमच्या आमच्या घरातलं नाटक आहे हे, प्रत्येकाने कधीतरी या गोष्टी अनुभवलेल्या असणार आहेत असं हे नाटक आहे. इमोशनल पण आहे, हसवणारं पण आहे, रडवणारं पण आहे. सो एखाद्या नाटकात ज्या ज्या गोष्टी असायला पाहिजेत त्या सगळ्या या नाटकात आहेत, त्यामुळे नक्की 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 आमचं नाटक पहा. गालिब फॅन असाल नसाल काही फरक पडत नाही, तुम्हाला इथे येऊन कळेल काय आहे नाटक ते.